स्वयंभू ऑटो स्प्रे पेंटिंग आमच्याकडे सर्व गाड्यांचे टचअप व पॉलिश करून मिळेल। प्रोप्रायटर संदीप ठाकूर। संपर्क 9405 49 69 95 किंवा 83 29 05 05 56। पत्ता कुडाळ MIDC BSNL टॉवर जवळ कुडाळ। कोकण किनारपट्टी भागात गेले 2 दिवस दमदार पावसाचं सातत्य राहिल्यानंतर येत्या 24 जूनपर्यंत रत्नागिरीसह कोकणातील अन्य जिल्ह्यांत जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। त्यामुळे आगामी 3 दिवस रत्नागिरीसह कोकणातील सर्व जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी केला गेला आहे। या कालावधीत कोकणातील किनारी भागासह दुर्गम भागात खबरदारी घेण्याच्या सूचना प्रशासनानं दिल्या आहेत। येत्या 3 दिवसात कोकणातील काही भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे। त्यामुळे किनारी भागात मोठ्या उधाणाचा अंदाज आहे। त्यामुळे मच्छीमारांसह किनारी भागातील ग्रामस्थांना सतर्कतेच्या सूचना प्रशासनाकडून दिल्या गेल्या आहेत। पुढील 3 दिवस रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आदी जिल्ह्यांसह मुंबईत काही भागात जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।